Going to begin with another topic. In last lecture, we talked about just collocations. A few examples of collocations we have seen, and I told you that collocation is the topic that is not so much different. That actually words or word groups or phrases that we people use every day. So perhaps they are used in combines. Maybe that do. Or take or have. These are the verbs, and with these verbs, we use certain words. That was collocations. So, what we people are going to learn today, that is related to vocabulary. So, again, see, vocabulary is important part of our writing as well as speaking. So, in that vocabulary, we people are going to see how we people can improve our correct spellings. Do you find the problem of writing the spellings of words correctly? Sometimes we find means those words which we know very well, for these words we do not find any problem. But there are certain words which we have not frequently used, and in that case we people are not sure how to write the spelling of that particular word, and that's why we people are going to learn today or few things about how to write the spellings of words correctly. Okay, so here we'll go. Rules of spelling that you people will see today, but before that we'll talk about vocabulary. So words convey our ideas, thoughts, opinions, emotions exactly and correctly if used correctly. So maybe that whatever you are just communicating, it is through the words जे काय आपण बोलतो ते सगळं प्रत्यक्ष शब्दांच्या मधूनच कम्युनिकेट केलं जातं, एंड दॅट्स वाय that words are very important. And as far as English language is concerned, the difficulty is with the spellings. So learning and using new words builds our vocabulary of a particular language. So maybe that any other language also, but there also we need to learn words, maybe English, maybe other language you people are trying to learn. But if you are learning words, then you are building vocabulary, so your collection of words is going to be increased, and then you people are able to use language very effectively. म्हणजे जेवढे जास्त शब्द माहिती असतील तेवढे जास्त काय होणार आहे, तुम्हाला लँग्वेजचा वापर करता येणार आहे. जेवढे तुमच्याकडे वर्ड्स कमी असतात तेवढे तुमच्यावरती काय येतात, लिमिटेशन्स येत असतात, मर्यादा येतात, बिकॉज यू डू नॉट यूज द वर्ड्स इन प्रॉपर कॉन्टेक्स्ट, अँड दॅट्स वाय यू गेट फॉल शॉर्ट ऑफ वर्ड्स, शब्दांचा तुटवडा कमी पडतो. मी बघा लिहिताना इट इज ओके थोडंसं, पण बोलताना वगैरे प्रयत्न करून बघा बोलताना काय अडचण येते नक्की. तर बोलताना बऱ्याच वेळा आपल्याला शब्दच आठवत नाहीत किंवा शब्दच तर सुचत नाहीत पुढे काय शब्द वापरायचा तो. सो देअरफॉर यू नीड टू लर्न न्यू वर्ड्स. सो वी मस्ट केअरफुली स्टडी डिफरंट फीचर्स ऑफ वर्ड्स. सो अ पर्सन्स व्होकॅबलरी इज नॉट ओनली the measure of his or her educational attainment but also a key to success in career. So the people just remember ki fakt nuste shabdach shikle mhanje kai sagle yete asa nahi, pan they are important. Tumhala te shabd mahiti asayla pahijet kiwa te shabdancha similar meaning asel kiwa tyacha context madhe kiwa vakya madhe kasa vapar karna, he sagle goshti tumhala mahiti asna apekshita hai. Because if you know more vocabulary, then it could be a key to success for you people in your career. So don't think of now this year, maybe you are just having life of many years ahead and where you people will be working there. If you are just efficient in English, then your growth of career will be high. So therefore it is important, and in order to overcome difficulties in developing vocabulary, we need to learn the topics such as rules of spelling or other we talked about collocations also, we talked about idioms also, or I think we have done with words that have same sounds and different spellings, or same sounds and different meanings also.
certainly there are differences in terms of spelling and pronunciation in the way English language is used. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इंग्लिशच्या बाबतीमध्ये ही आहे की जे इंग्लिशमध्ये लिहिलं जाणारं स्पेलिंग आणि उच्चार केला जाणारा तो शब्द त्यामध्ये खूप डिफरन्स असतो. बऱ्याच वेळा ते काही असं सर्टन असत नाही. मी एका शब्दाचा उच्चार हा वेगळा असतो, दुसऱ्या शब्दाचं तसंच असलेलं वेगळंच असतं, तिसऱ्या ठिकाणी वेगळंच येतं. हे आपण आता पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला कळेल की प्रत्येक वेळेस सीचा उच्चार हा स होतो असं नाही, की प्रत्येक वेळेस तो क होतो असं आपण नाही. सो देअर माइट बी व्हॅरिएशन्स, डिफरंट व्हॅरिएशन्स असू शकतात. अंडरस्टँडिंग दीज डिफरन्सेस अँड हॅव्हिंग एक्सटेन्सिव्ह रिडिंग इन व्हरायटी ऑफ टॉपिक्स आर इफेक्टिव्ह वेज टू बिल्ड इंग्लिश वोकॅब्युलरी. सो वॉट यू पीपल कॅन डू, यू पीपल हॅव टू अंडरस्टँड दीज डिफरन्सेस. ऑल्सो यू शुड रीड एक्सटेन्सिव्हली. सो वॉट डू आय मीन रीड एक्सटेन्सिव्हली? हे रिडिंगचे टाईप्स असतात बघा, त्यातलं एक एक्सटेन्सिव्ह रिडिंग असतं. सो इंटेन्सिव्ह रिडिंग आणि एक्सटेन्सिव्ह रिडिंगमध्ये, एक्सटेन्सिव्ह रिडिंग म्हणजे विपुल वाचन असलं पाहिजे आपलं, भरपूर. यू रीड न्यूज पेपर्स, यू रीड बुक्स, यू रीड शॉर्ट स्टोरीज, नॉवेल्स, और वेन एवर यू आर गेटिंग टाइम, दॅट टाइम यू ऑलवेज ट्राय टू रिडिंग समथिंग इन इंग्लिश. सो देन यू पीपल आर गोइंग टू इन्क्रीज युअर वोकॅब्युलरी. Then here we people are going to begin with certain rules of spelling that you people can improve your spellings, how to improve your spellings. So meanwhile we'll check if anyone is in waiting room. Okay. What happens about spelling, just check. Misspelling is the most frequently made error in writing. So I told you ki most of the times we fail, म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर शब्दाचं स्पेलिंग काय लिहायचं वी आर नॉट शुअर. सो टू अवॉइड द स्पेलिंग मिस्टेक्स वन नीड्स टू यूज डिक्शनरी अँड अ स्पेल चेकर. सो इफ यू आर युझिंग कॉम्प्युटर, दिस डे एव्हरी पीपल दे आर हॅव्हिंग देअर लॅपटॉप्स अँड देअर कॉम्प्युटर्स अँड मोबाईल्स अँड स्मार्टफोन्स. So there you people need to have a spell checker. If you have a spell checker, immediately you will come to know that the spelling of a particular word is not correct, and they will try to find tumhi te shodun kadu shakta. So you people should have a spell checker. And another thing is that you people check it in dictionary. So one can improve the spellings with the little effort. So it is not like the sagya word cha spelling tumhala paath karun lakshyatas thevayche. No, not necessary. You people can learn it if you follow these rules. So what we people are going to see today, almost 90% of the English words can be spelled correctly if a student knows basic patterns, principles and rules of spelling. So ita tumhala thodasa how spellings are formed, rules kay spelling che kya kay principles ahet, if you know this tantar you can improve your writing. So mhanje lihtana je kay spelling mistakes hota, you people can reduce those mistakes. So knowing spelling rules and exception to these will surely help us to understand why spelling is the way it is. म्हणजे इथले काही जे नियम असतील ते नियम आणि त्याला असणारे एक्सेप्शन्स आपण बघणार आहोत. सो लेट्स बिगिन नाव. सो फर्स्ट रूल इज व्हॉट? सो कॉन्सोनंट सी सेज क, बट इट ऑलवेज सॉफ्टन्स टू S when it is followed by E, I or Y. So here you people try to understand ki consonant kutla ahe C. Je C ya shabdacha uchchar kiwa C cha spelling je C ase yet asta tar tacha uchchar kay hot asto? K asa hot asto. Here you don't say it as a K, but it is a sound. Sound ahe mhanun to asa slanting line madhe lihilela ahe. Tar it is K, not K. Mhanje C cha uchchar ha K hoto, pan kya hota? Always softens to S. पण बऱ्याच वेळा तो एस पण होतो, किंवा इथं स म्हणायचं, हे स्पेलिंग नाही. जिथं जिथं स्लॅन्टिंग लाईन आलं ना ते स्पेलिंग नाही आहे, तो साऊंड आहे. हा साऊंड काय आहे? स असा आहे. कधी स होतो? तर वेन इट इज फॉलोड बाय ई, आय ऑर वाय. ज्या ज्या वेळेस ई आलं असेल, वाय आलं असेल किंवा आय आलं असेल, त्याच्या अगोदर जर सी आलं तर त्याचा उच्चार हा काय होणार आहे? स असा होणार आहे. त्यावेळेस क हा होणार नाही. So let's see here some examples. So here practice is one word. So where C is there,
and after C, what is that? E. So C is followed by E, and that's why here we say practice. We don't say practic. Ka manto ka ita? No. Then intimacy, after C there is Y, that's why it is S. Intimacy, we say intimacy. Then here we call it cylinder, so after C there is Y. Okay, so that's why these words are sounding S because they are soft tones. Then civil also, so after C there is I, and that's why it is civil. So these are the things that you people have to remember, that while pronouncing also and even in writing also, if the consonant C, it is followed by S, then it is followed by E, I or Y, then its sound will be S. In other cases it will be K sound. So other examples of the sound consonant C as a K is cake. So here C A K E, that is cake, we call it cake. Here you don't say sake. No. Then another is cream, attack, logic. These are the words where the same consonant C is used, but here sound is K. Here it is not S sound. Okay, so that was first rule. I think we all are familiar with this rule, but maybe unintentionally or sometimes unconsciously there might be chance to make mistakes, and you can easily remember that when to pronounce S and when to pronounce K. So therefore you remember E, I or Y. If it is preceded by the C, then you people make it as a S. Okay, then second rule, second, it is related to now consonant G. Magashi kasa C cha bhakti madhe hota, tasa jata G cha bhakti madhe ahe. So here it is pronounced as sound of consonant J when it is followed by E, I or Y. Mhanje G nantar E kiwa I kiwa Y ala asel, tacha uttar ha J sarka honar. So here were examples. Lakshat ghya kay mhatle to G, jar G nantar letter E, I kiwa Y ala asel, tacha uttar ha J sarka hoto. So first gauge. So in this example only will come to know first G and second G. So second G nantar kay alela hai? E alela hai. So therefore इथं उच्चार कसा होणार आहे? जे होणार आहे. सो इथं ग उच्चार होणार नाही. गेज, वी कॉल इट गेज. सो इट इज ज, इट इज नॉट ग. सो डिफरन्स बिटवीन ग अँड ज, वेन यू विल पीपल से ज, वेन यू पीपल से ग. नेक्स्ट इज लॉज. सो हियर ऑल्सो आफ्टर जी देर इज ई, अँड दॅट्स वाय इट इज लॉज, इट इज नॉट ग साऊंड. Okay, ginger, in both of case you people can remember, here I, here E. So you people have to pronounce it as ginger, ginger nahi. So it is j, ginger. Okay, next is here also you'll find gy, gymnastic. We call it gymnastic, we don't say gymnastic. So that is the difference between G as a g sound and G as a z sound. Okay, next is geographic. So after G there is E, so we call it J, and that's why J, it is geography, not geography. Biology, after G there is Y, so we call it G, not biology. Gesture, here G E, that's why J, gesture. Again logic, after G there is I, that's why it is logic. So it is applicable for everyone. If you find other words in this category, then you'll realize it. Here are few examples mentioned. Okay, is it clear? I call it any difficulty? Okay, good. Then let's go to next rule, number 3, that English words do not end in I, U, V or J. So that can be a challenge. You people try to find words that end with I, U, V or J. Okay, is anybody knows any word?
Just think and let me know. Okay, I'll take your time. If you found, tomorrow let me know. Or in next lecture, you people just try to tell me. You found the words which are ending in I or U or V or J. Okay? Next, we'll go for next. Rule number four, that final E rules. Javi shabbat shevki E alayla asna. That how these E changes. What changes it has. So in 4A, words ending in silent E, drop the E before a suffix beginning with a vowel. So काय सांगतो हा रूल, ज्यावेळेस शेवटी ई आलेलं असतं आणि त्याच्या पुढे सफिक्स लागतो, काहीतरी प्रत्यय लागणार आहे आणि तो प्रत्यय कशाचा आहे, वॉवेलचा आहे. त्यासाठी तुम्हाला कॉन्सोनंट आणि वॉवेल माहिती असायला पाहिजे. सो कॉन्सोनंट जर आपण व्यंजन म्हणतो, वॉवेल जर आपण स्वर म्हणतो. ओके, तर त्या केसमध्ये काय होतं, तो ई ड्रॉप होतो म्हणजे निघून जातो. एक्झाम्पल बघितलं की तुमच्या लक्षात येऊ शकतं. काय बघा, मू, मूला एम ओ व्ही शेवट कशाने झाला, ईनी झाला. आणि त्याच्या पुढे लागणारा सफिक्स कुठला आहे, आय एन जी. आय एन जी मधला आय हे काय आहे, वॉवेल आहे. आणि म्हणून काय झालं, इथला ई निघून गेला आणि मूव्हिंग होताना काय झालं, एम ओ व्ही आय एन जी, इथलं ई निघून गेलेलं आहे. त्यामुळे मूव्हिंग इज यूज लाईक दिस. सेम विथ चेंज ऑल्सो, वेन देर इज आय एन जी, आय इज वॉवेल साऊंड. And that's why E is removed and the spelling of changing it will be C-H-A-N-G-I-N-G, not C-H-A-N-G-E and then I-N-G. Okay, so you just take note of this. Then next, again 4B rule is here. Final E remains before a suffix beginning with a consonant. अगोदरच्या केस मध्ये काय होतं, जर सफिक्स हा वॉवलने सुरू होतोय, वॉवलने म्हणजे ए आय ओ यू, याच्यापैकी जर सुरू होत असेल तर काय होतो, ई निघून जातो आणि मग तो सफिक्स लागतो. आता या केस मध्ये काय, जर सफिक्स हा कॉन्सोनंट असेल, कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन, म्हणजे ए ई आय ओ यू सोडून जर सफिक्स लागत असेल तर त्यावेळेस काय होतं, ई निघून जात नाही, तो काय होतो, रिमेन्स, म्हणजे तसाच राहतो. सो हिअर वन एक्झाम्पल, एंगेज, तर शेवटी ई आलं तर लागणारा सफिक्स कुठला, एम ई एन टी हा सफिक्स लागला. तर त्यातला एम हा काय आहे, कॉन्सोनंट आहे, व्यंजन आहे. त्यामुळे इथं त्याचं एंगेजमेंट होताना काय झालेलं आहे, इथला ई निघून गेला का, नाही, ई तसंच आहे, एंगेजमेंट ऍज इट इज. सेम फॉर केअर, केअरफुल, याच्यामध्ये एफ किंवा फ हा साऊंड आहे विच इज कॉन्सोनंट आणि त्यामुळं काय आहे, इथलं ई आय असा राहिला, निघून गेला नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं काय, कॉन्सोनंट आणि व्यंजन याच्यावरती आधारित आहे. आता या रूलला काही एक्सेप्शन बघा, अपवाद काय बघा. तर ट्रू, ट्रूली, आता या केसमध्ये काय झालं, शेवटी ई आलंय आणि प्रत्यय एल लागला, एल हा कॉन्सोनंट असून सुद्धा काय झालं, ई इथला निघून गेला. ट्रूच ट्रूली होता ना, ई निघून गेला. ड्यूच ड्यूली होता ना, तसंच झालं. आर्ग्यूच आर्ग्युमेंट होताना सुद्धा ई निघून गेलेला आहे. होल, होली होताना सुद्धा ई निघून गेलेला आहे. नाईन आणि नाइन्थ यामध्ये बघा, ई निघून गेला. त्यामुळे नाईनचं स्पेलिंग लिहिताना एन आय एन ई टी एच असं लिहायचं नाही, एन आय एन टी एच असंच असेल. ऑफुल, त्याला अवे म्हणायचं नाही, इट इज ऑफुल. त्यातला पण ई निघून गेला आणि एफ यू एल हा त्याला सफिक्स लागलाय. सो हे सगळे काय आहेत, हे सगळे एक्सेप्शन्स आहेत. जो रूल आपण वरती बघितला त्याचे अपवाद आहेत. ओके, नेक्स्ट 4C. आता सी केस मध्ये काय बघा, द फायनल ई रिमेन्स इफ द वर्ड एंड्स इन सी और जी. जर शब्दाचा शेवट हा सी नी झाला किंवा जी नी झाला असेल तर ई काय होतो, तसाच राहतो. टू कीप अ सॉफ्ट साऊंड विथ एबल और ओ यू एस, कधी, जर त्या शब्दाला कुठला प्रत्यय लागणार असेल, एबल लागणार असेल किंवा ओ यू एस हा प्रत्यय लागणार असेल तर तो ई तसाच राहतो. एक्झाम्पल, करेज, करेजियस, इथे काय झालं, करेजचा आहे असं राहिला, सी ओ यू आर ए जी इथपर्यंत आहे असं, फक्त पुढे काय लागले, ओ यू एस लागले, त्यामुळे इथलं ई निघून गेलेला नाही. आउटरेज, आउटरेजियस. नोटीस, नोटिसेबल. मॅनेज, मॅनेजेबल. या सगळ्या एक्झाम्पलमध्ये शेवटचा ई निघून गेलेला नाही आहे. पीपल जस्ट ट्राय टू रिमेंबर दिस. देन नेक्स्ट,
रूल नंबर 5, पांचवा रूल मध्ये काय बघा, वन सिलेबल वर्ड्स एंडिंग इन सिंगल वॉवल अँड सिंगल कॉन्सोनंट. आता सिलेबल वर्ड काय असतो, तर ज्या शब्दामध्ये वॉवल साऊंड येतो त्याला सिलेबल असं म्हटलं जातं. मग जर एक वॉवल आलं तर सिंगल सिलेबल, दोन वॉवल आले तर डबल सिलेबल, किंवा तीन वॉवल आले तर ट्राय सिलेबल असं असतं ते. तर त्याच्यावरती काय म्हटलंय, जे सिंगल किंवा वन सिलेबल वर्ड आहे की ज्यामध्ये सिंगल वॉवल आहे आणि सिंगल कॉन्सोनंट, एकच कॉन्सोनंट आणि एकच वॉवल आहे. सिलेबल म्हणजे लेटर नाही हा, नाहीतर तुम्ही म्हणाल इथं दोनच अक्षर पाहिजे बी आणि सी असंच पाहिजे, तसं नाही. तर सिलेबल म्हणजे काय असतो की साऊंड असतो तो. आता इथं जर बघितलं खालचे एक्झाम्पल आपण बघू, त्यावेळेस सांगू सिलेबल काय ते. डबल द कॉन्सोनंट बिफोर अ सफिक्स बिगिनिंग विथ अ वॉवल. जर वॉवलनी सफिक्स सुरू होत असेल तर त्याच्या अगोदर आलेलं जे काही कॉन्सोनंट असतो तो कॉन्सोनंट काय करायचा, डबल करायचा, म्हणजे दोन वेळा आणायचं. आता एक बेग, पहिला शब्द आहे बेग. बेग हा कसला वर्ड आहे, वन सिलेबल वर्ड आहे. का वन सिलेबल वर्ड आहे, तर याच्यामध्ये ई हा एकच काय आलेला आहे, वॉवल आलेला आहे, म्हणून हा वन सिलेबल वर्ड आहे. ओके, ह्याच्यातले शब्द किंवा स्पेलिंग काउंट करायचे नाही, बी ई जी तीन आहेत म्हणून थ्री सिलेबल असं नाही. तर त्यातले येणाऱ्या वॉवल वरती ठरतं, वन सिलेबल, टू सिलेबल, ट्राय सिलेबल. आता रूल काय सांगितलं आपल्याला, शेवटी येणारा जो कॉन्सोनंट आहे तो कॉन्सोनंट काय होणार आहे, डबल होणार आहे. कधी जर लागणारा सफिक्स हा वॉवेल साऊंड असेल तर. तर इथं काय लागलं बघा, बेग्ड, ई हा वॉवेल आहे, ई काय आहे, वॉवेल आहे, आणि म्हणून त्याच्या अगोदर जी होतं ते जी काय झालं, डबल झालं. मग बेगचं बेग्ड होताना डबल जी वापरायचं. तशीच बाकीचे एक्झाम्पल, हॉट हॉटेस्ट, रन रनिंग, सॅड सॅडेस्ट, हे सगळे एक्झाम्पल्स काय आहेत, वरच्या रूल नुसार आहेत. म्हणजे तर डबल टी होत आहे, डबल एन होत आहे, डबल डी होत आहे. त्याला असणारे एक्सेप्शन काय आहेत बघा, विश विश्ड, इथं डबल एच नाही करायचं. फिअर फिअरिंग, इथं डबल आर होणार नाही, कारण हे काय आहे, त्याला एक्सेप्शन आहेत, अपवाद आहे. देन नेक्स्ट गो टू रूल नंबर 6. इन केस ऑफ डायसिलेबिक और ट्रायसिलेबिक वर्ड्स एंडिंग विथ सिंगल वॉवल अँड सिंगल कॉन्सोनंट, द फायनल कॉन्सोनंट इज डबल्ड इफ द लास्ट सिलेबल इज स्ट्रेस्ड. रूल काय लक्षात घ्या, की ज्या केसमध्ये अगोदरचे वर्ड्स आपण सिंगल सिलेबल बद्दल होतं, तर डायसिलेबल म्हणजे दोन सिलेबल असणारे आणि ट्राय म्हणजे तीन सिलेबल असणारे वर्ड्स, ज्याचा शेवट कशाने होतोय, सिंगल वॉवल आणि सिंगल कॉन्सोनंट, ज्याच्या शेवटी एक कॉन्सोनंट आणि एक वॉवल येतो, असे शब्द. त्यावेळेस काय होतं, फायनल कॉन्सोनंट जो आहे, शेवटी येणारा जो कॉन्सोनंट आहे तो काय होणार आहे, डबल होणार आहे. कधी, इफ द लास्ट सिलेबल इज स्ट्रेस्ड, जर शेवटचा सिलेबल जर स्ट्रेस केला असेल तर शेवटी येणारा कॉन्सोनंट हा डबल होतोय. रूल मध्ये जास्त जायचं नाही, एक्झाम्पल बघितलं की लगेच लक्षात येईल. बघा, बिगिन हा डायसिलेबिक वर्ड आहे. डायसिलेबिक काय आहे, कारण याच्यात दोन काय आलेत, वॉवेल ई आणि आय, दोन वॉवेल आले म्हणून हा डायसिलेबिक वर्ड आहे. आता याच्या शब्दामध्ये बघा, शेवटी आय आणि एन म्हणजे काय आहे, एक सिंगल वॉवेल आहे आणि एक सिंगल कॉन्सोनंट आहे. आता हा काय करतोय, तर त्याचा शेवटी स्ट्रेस केला जातो, म्हणजे त्यावरती जोर, बिगिनिंग म्हणतो आपण, बी वरती जोर नाही देत तर न वरती जोर देतो, म्हणून त्याला बिगिनिंग करताना काय होतं, डबल एन आय एन जी असं स्पेलिंग होणार आहे. बरीचशी मुलं डबल जी करतात बिगिनिंगचं स्पेलिंग लिहिताना. सो पीपल जस्ट ट्राय टू रिमेंबर की शेवटी काय करायचं, तुम्हाला जे लेटर असेल कॉन्सोनंट ते डबल होणार आहे. बिगिन बिगिनिंग, बिगिनर. दुसरा रेफर असेल तर रेफरिंग, इथं डबल एफ करायचं नाही आहे, डबल आर होणार, रेफर्ड, डबल आर येणार आहेत. ऑकर ऑकरन्स, डबल आर, ऑकर डबल आर, हे चेंज लक्षात ठेवायचे, ऑकरिंग. त्यानंतर द कॉन्सोनंट इज नॉट डबल इफ द लास्ट सिलेबल इज नॉट स्ट्रेस्ड. आता वरती वरच्या एक्झाम्पल मध्ये शेवटचं सिलेबल स्ट्रेस व्हायचं म्हणून त्याला डबल केलंय, पण जर शेवटचं जर सिलेबल स्ट्रेस केलं गेलं नसेल किंवा त्यावरती जोर नसेल तर काय होतं, मग ते डबल होत नाही. तर बफर बफरिंग, ते डबल आर झालं का, नाही, कारण इथं हे स्ट्रेस केलं गेलेलं नाही. सफर सफरिंग, डबल आर आहे का, नाही. ऑफर ऑफरिंग, इथं डबल आर आलं का, नो.
here are also some exceptions. Worship, worshipped owner. Kidnap, kidnapper. Handicap, handicapped. या केस मध्ये डबल पी यूज केलेला आहे, किंवा डबल लेटर झालेला आहे. ओके, फ्रॉम द एक्झाम्पल यू पीपल ट्राय टू रिमेंबर, डोंट गो फॉर रूल ओर ट्राय टू रिमेंबर दीज रूल्स, लर्न दीज रूल्स अँड देन ट्राय टू थिंक. यू जस्ट थिंक ऑफ एक्झाम्पल्स अँड देन अकॉर्डिंगली यू जस्ट ट्राय टू रिमेंबर. देन नेक्स्ट इज रूल नंबर सेवन, अँड रूल नंबर सेवन इज इफ कॉन्सोनंट एल, ते एल आहे, फॉल्स ॲट द एंड ऑफ अ वर्ड, it is doubled even though the last syllable is not stressed. jya shevti l yete tar te l kay hot asto double hot, jari shevti stress nahi kele gela tari sudha it is doubled. so how it is doubled, so with examples you people can see. first one is coral, in case of coral it is not double l, but it is coraling, here it is stressed and that's why here double l. So coraling is the word which is not stressed also, but here it is double used. Distill, distilled, distiller, in this case double l is used. So people check these words in dictionary also, how they change their spellings. Okay, then next is if a word ends in double l, the second l is dropped when suffix ful is added. So what happens here now, the word, any word which is ending in double l, then one l is dropped, it is removed. Kadi when the suffix ful is added to that word, then one l will be removed. So here will example skill that ends with double l, but when you are going to make it skillful, that time you people have to write only single l, it will be s k I l f u l, it should not be s k I double l f u l. No, will, willful, you people just take care, it should not be double l f u l, but it is single f u l. Okay, then next rule number 9 tells us that words which are ending in double e do not drop an e before a suffix. म्हणजे जर एखादा शब्द हा कशाने शेवट होतो त्याचा डबल ई नी शेवट होत असेल तर त्यातलं शेवटचं ई हे ड्रॉप होत नाही, निघून होत जात नाही, जरी त्याला सफिक्स लागला, इवन दो देन ऑल्सो. हाउ, लेट्स सी एक्झाम्पल हियर, सी इट एंड्स इन डबल ई, but when we make it seeing, that time we don't say s-c-i-n-g, it is not s-c-i-n-g, but it keeps as it is, that s-double-e, and then we add ing to that example. That is another example, agreement is mentioned, so agree, it ends in double-e also, but when we add suffix m-e-n-t to this, that time it becomes agreement, and here also we don't remove any e. Okay, so that is agreement, that rule tells. Then next rule number 10. Okay, आवाज वगैरे येते का, ऐकायला कळते? ओके, अँड ऑल्सो ट्राय टू अंडरस्टँड, जिथं कळत नसेल यू पीपल लेट मी नो, परत सांगायला वगैरे सांगत जा, अदरवाइज इट विल बी जस्ट ओनली आय एम जस्ट गोइंग ऑन. It should not be. You people try to just ask me whenever you are not getting me. Okay? So rule number 10. What do you say? Words ending in IE. The word is not IE. Change to, change the IE to Y. The word IE is not IE. The word is not IE. The word is not IE. When ING is added. ज्यावेळेस आय एन जी प्रत्यय लागला असेल तर तो आई निघून जातो आणि वाय येतो त्या ठिकाणी. लेट सी एक्झाम्पल बघितलं की पटकन लक्षात येते. बघा, डाय, दिस इज वर्ड, इट एंड्स विथ आय ई, आय ई नी शेवट होतोय, आणि ज्यावेळेस त्याला आय एन जी प्रत्यय लागला त्यावेळेस काय झालं, मग तिथलं आई निघून गेलं आणि वाय वापरला आणि मग आय एन जी.
सो डाइंग डाइंग लिहिता ना डी आय वाय आय एन जी असं लिहायचं नाही, तर आई निघून जात आणि आय एन जी वापरायचं त्याच्या वायच्या नंतर. देन नेक्स्ट टाय, सेम टाय टी आय ई, टाईंग करायचं असेल तर टी वाय आय एन जी, लाय एल वाय आय एन जी, बाकीचे एक्झाम्पल त्याच पद्धतीने. ओके देन लेट्स गो टू नेक्स्ट रूल नंबर 11. 11 मध्ये काय सांगितलं बघा, इफ अ वर्ड एंड्स इन अ कॉन्स्टंट कॉन्सोनंट वाय द वाय चेंजेस टू आय अनलेस द सफिक्स बिगिन्स विथ आय. ज्यावेळेस एखादा शब्द हा वायनी शेवट होतोय, कॉन्सोनंट वायनी शेवट होतोय, त्यानंतर वायचं काय होतो आय होतो, वाय चेंजेस टू आय, कधी द सफिक्स बिगिन्स विथ आय. त्याच्या पुढं त्या शब्दाच्या शेवटी लागणारा सफिक्स जो आहे, प्रत्यय जो आहे, जर तो आय नी सुरुवात होत असेल तर त्यावेळेस काय होणार आहे, त्या ठिकाणी आय वापरलं जाणार आहे. एक्झाम्पल्स बघितली पटकन लक्षात येऊ शकतं बघा, ब्युटी हे एक्झाम्पल आहे, इट एंड्स विथ वाय, शेवट कशाने झालाय वायनी झालाय. आता बघा पुढं प्रत्यय काय लागतोय, फुल हा प्रत्यय लागतोय, ब्युटीफुल वेन वी आर मेकिंग इट, दॅट टाइम आपण काय चेंज केला, वी रिमूव्ह वाय अँड वी यूज द आय, देन इट बिकेम ब्युटीफुल. सो ब्युटीफुल लिहितो ना बी ई ए यू टी वाय एफ यू एल लिहित नाही आपण, टी आय एफ यू एल लिहितोय. ब्युटीफाय सेम, ब्युटिशियन ऑल्सो सेम. बाकीच्या एक्झाम्पल मध्ये हॅप्पी, हॅप्पीनेस लिहिताना काय होतं वाय निघून गेलं आणि आय एन ई डबल एस हा प्रत्यय लागतोय. देन हॅप्पीली, लेट्स सी इफ एनी वन इज वेटिंग. If anybody is waiting, we'll check and then we'll continue. Okay. So here, angry, why ni gunjanar? I enar. Angrily, angriest, angrier. या केस मध्ये काय होत जाते, वाय निघून जातो आणि आय वापरतोय. नेक्स्ट प्रिटी, प्रिटियर, इथे काय झालं वाय निघून गेला आय, प्रिटीएस्ट. रेडी, रेडिली, रेडीनेस. ड्राय, ड्राइड बट ड्राइंग. नेक्स्ट डिफाय, डिफाइज, डिफाइड बट डिफाइंग. इथं लक्षात घ्या बट जिथे येते ना तिथं आय एन जी लागत असतो ना, डी आर वाय आय एन जी होतंय, तिथे तुम्हाला डी आय आय एन जी करता येणार नाही किंवा डी आर आय एन जी असं होणार नाही. नेक्स्ट इज अप्लाय, अप्लाइज, अप्लाइड बट अप्लाइंग, छोटे छोटे चेंजेस आहेत. कंपनी, कंपनीज. डिफिकल्टी, डिफिकल्टीज. ओके नेक्स्ट 11 बी मधलाच आहे, वाय फॉलोइंग अ वॉवल डज नॉट चेंज. आता शेवट वायनी होतोय पण इफ इट इज फॉलोड बाय वॉवल, आता जर त्याचा शेवट हा वॉवलनी होत असेल, वॉवल म्हणजे व्यंजन, वॉवल म्हणजे ए ई आय ओ यू असं असेल तर इट डज नॉट चेंज. कसं होतं बघा, एक्झाम्पल प्रे, शेवटी वाय आलं पण पुढे येणारा सफिक्स जो आहे तो काय आहे ईडी, ई म्हणजे काय आहे वॉवल आहे, ए ई आय ओ यू मधला आहे, म्हणून इथं वाय निघून गेलं का नाही, इट रिमेन्स ऍज इट इज, सो इट बिकम्स प्रेड. प्ले, प्लेयर, प्लेड, प्लेइंग. की, कीज. देन ट्रॉली, ट्रॉलीज, याच्यासाठी पण एक्सेप्शन्स आहेत. पे, पेइंग बट पेड, आय एन जी लागत असताना वाय आय असं राहतो पण पेड ज्यावेळेस म्हणायचं त्यावेळेस वाय निघून जातो आणि आय डी येते. से, सेईंग बट सेड. ले, लेईंग बट लेड. डे, डेली. गे, गेली. सो दीज आर द वर्ड्स दॅट सम चेंजेस अँड सम एक्सेप्शन्स. ओके देन नेक्स्ट रूल 12,
when the word IE or EI is pronounced like E as in Jeep. म्हणजे या शब्दाच्या स्पेलिंग मध्ये आई आलेला आहे किंवा ई आय आलेला आहे आणि त्याचा उच्चार हा लॉंग ई होतो, म्हणजे डबल ई सारखा होतो. जसं जीप मध्ये जसं डबल ई आलंय तसा उच्चार होत असेल, तर आय कम्स बिफोर ई एक्सेप्ट आफ्टर सी. हे थोडस बघा, परत एकदा लक्षात घ्या, तुम्हाला कळेल असं की शब्दामध्ये आय ई येते किंवा ई आय येते आणि त्याचा उच्चार कसा होतोय, डबल ई सारखा होतो. तर त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला, आय कम्स बिफोर ई, म्हणजे हे आय आणि ई वापरताना आय अगोदर वापरायचं आणि मग ई वापरायचं, एक्सेप्ट आफ्टर सी. त्याला अपवाद कधी असेल, तर जर सी आलं तरच ते मात्र असं होणार नाही. म्हणजे आय ई वापरायचं का ई आय वापरायचं, असे काही वर्ड्स आहेत की ज्यामध्ये असं कन्फ्युजन असतं. बघा, आय ई पण येतं, ई आय पण येत असतं, मग वी आर नॉट शुअर वेन वी हॅव टू यूज आय ई ऑर वेन वी पीपल हॅव टू यूज ई आय. तर इथं आपण काय लक्षात घ्यायचं आहे की त्याचा उच्चार जर हा डबल ई सारखा होत असेल, जीप सारखा, तर आय अगोदर वापरायचं आणि मग त्यानंतर ई वापरायचं. एक्झाम्पल बघा, अचीव, इथं काय आलेलं आहे, आय ई आलंय आणि अचीव इथला उच्चार जीप सारखाच आहे.